स्वागत आहे माझ्या चॅनल मध्ये, ज्याचं नाव आहे मेकअप आणि खूप काही, आणि मी आहे कामिनी। तर आजच्या व्हिडिओ मध्ये आपण लटकन कशा प्रकारे बनवायचे ते शिकणार आहोत। अगदी अफोर्डेबल आणि अधिक स्वस्तात आणि टाकाऊपासून टिकाऊ असं लटकन आहे, ते कसं बनवायचं ते पाहणार आहोत। तर चला तर मग सुरुवात करूया। तर त्यासाठी आपल्याला लागणार आहे जे आपण आपल्या साडीचं उरलेलं जे मटेरियल असतं ते लागणार आहे। त्यानंतर तुम्हाला लेस, ते पॉम बॉल, दोरा, सुई दोरा आणि कातर लागणार आहे। तर त्यानंतर आपण सुरुवात करूया। तर सर्वात आधी आपल्याला काय करायचं, जे अशा उरलेल्या कापडाचे आपल्याला दोन सर्कल कापून घ्यायचे आहेत। ते तुम्ही कितीही आकाराचे छोटे मोठे घेऊ शकता। तर त्यानंतर कापून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर जी आपण लेस घेणार आहोत ती लेस आपल्याला त्या कापडाला साइडनी लावून घ्यायची आहे। ती कशा प्रकारे लावायची आहे, तर सर्वात प्रथम थोडंसं कापड फोल्ड करायचं आहे आणि वरच्या बाजूला आपल्याला ती लेस लावायची आहे अशा प्रकारे। त्यानंतर सुई दोरा घेऊन ते आपण त्याला स्टिच करून घेणार आहोत अशा प्रकारे। फक्त त्याला धावता दोरा टाकायचा आहे। तुम्ही हवं असेल तर तुम्ही मशीन वरती देखील त्याला स्टिच करून घेऊ शकता अशा प्रकारे। व्यवस्थित फोल्ड करायचे प्रथम आणि त्यानंतरच तुम्ही त्याला टिप मारून घ्यायची आहे हाताने किंवा मशीन वरती अशा प्रकारे। ती लेस आपण पूर्ण गोल लावून घेणार आहोत त्याला। त्याचा बाहेरचा भाग आहे त्याला पूर्णपणे ती स्टिच करून घेणार आहोत। व्यवस्थित फोल्ड करायचे त्यानंतर स्टिच करायचे। जर तुम्ही फोल्ड केलं नाही तर त्याचे जे दोरे निघून जातात व स्टिच केलेलं जे आहे ते देखील निघून जाणार आहे। त्यामुळे व्यवस्थित फोल्ड करून तुम्ही त्याला स्टिच करून घ्यायचे आहे अशा प्रकारे। व्यवस्थित त्याला स्टिच करायचे। पूर्ण सर्कल आपण करून घेणार आहोत अशा प्रकारे। ते शिवून घ्यायचे व्यवस्थित। ते असं दिसणार आहे, असंच आपण पूर्ण कंप्लीट करून घेऊयात अशा प्रकारे। मी पूर्ण लेस लावून घेतले व एक्स्ट्राचे आपण कापून घेणार आहोत। थ्रेड व लेस आहे ती एक्स्ट्राची कापून घ्यायची आहे अशा प्रकारे। ते दोन कंप्लीट करून घेतलेत। आता हा जो आपण थर्माकोलचा बॉल होता तो त्याच्या मधोमध घालून घ्यायचा आहे व त्याला आपण थ्रेडने व्यवस्थित बांधून घेणार आहोत अशा प्रकारे। त्याला थ्रेडने व्यवस्थित बांधून घ्यायचे, व्यवस्थित सिक्युअर देखील करून घ्यायचे। हीच प्रोसेस आपण दोन्ही वरती करणार आहोत। व्यवस्थित बांधायचे, टाइटली सिक्युअर करून घ्यायचे। अशा प्रकारे व्यवस्थित बांधून घ्यायचे। दोन तयार होतील आपल्याकडे। तुम्ही हवे तितके 2 किंवा अजून 4 किंवा 6 करू शकता। मी अशा प्रकारे ते करून प्रथम लावून घेतलेलं आहे। तर आपण आणखी एक लावून घेऊयात। त्याच्या बरोबर सेंटर मध्ये ते टाकू, त्यानंतर ते बांधून घ्यायचे त्याच्यामध्ये। हे अशा प्रकारे बांधले पहिलेच, त्याला स्टिच करून बांधून घेतले। आता आपण दुसरं लावून घेऊयात त्याच्या मध्यभागी। तुम्ही एक लहान मोठं शिवून देखील ते एकावर एक लावू शकता। मी दोन्ही सेम करून ते एकावर एक लावून घेतलेत अशा प्रकारे। बांधून घ्यायचे, थ्रेडनेच बांधून घेणार आहोत।
प्रकारे व्यवस्थित स्टिच करून त्याला व्यवस्थित बांधून घ्यायचं की जेणेकरून ते सुटायला नकोय म्हणून. अशा प्रकारे ते तयार होणार आहे. दुसरं लटकन देखील आपण असंच करून घ्यायचंय. तुम्हाला 10 रुपयामध्ये लेस मिळते, तुम्ही हवी तशी कमी जास्त यूज करू शकता. तर हे तयार झालेलं आहे आपलं लटकन. एक्स्ट्राचा थ्रेड आपण कापून घेणार आहोत. ही अशा प्रकारे तयार झालेली आहे. अशाच प्रकारे दुसरं देखील लावून घेणार आहोत आपण. कंप्लीट झालं आहे. ते दिसायला देखील अतिशय सुंदर दिसतं. अशा प्रकारे हे 2 लटकन तयार झालेले आहेत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट सेक्शन मध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्ही प्रथमच माझ्या चॅनलला भेट दिली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर त्याच्या बाजूची जी बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करायला विसरू नका. तर आता मग भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्टे हेल्दी. नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत